नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुळजाभवानी प्राथमिक विद्या मंदिर संत ज्ञानेश्वर नगर लातूर मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत। आज आपण इयत्ता दुसरी तीन गणित विषयातील संख्यांचा चढता क्रम हा घटक अभ्यासणार आहोत। या अगोदर आपण संख्यांचे लहान मोठेपणा पाहिला होता आणि लहान मोठेपणामध्ये च्यापेक्षा मोठा च्यापेक्षा लहान हे चिन्ह कधी वापरायचं हे आपण पाहिलेलं होतं। त्यामुळे आपल्याला लहान संख्या मोठी संख्या याचं वर्गीकरण करता येते, जी की आपण लहान मोठेपणा या पाठामध्ये पाहिलेलं होतं आणि त्याचाच उपयोग करून आपल्याला संख्यांचा चढता क्रम हा घटक अभ्यासायचा आहे। आता चढता क्रम आणि उतरता क्रम हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत। म्हणजे समजा आता इथे आपल्याला एखाद्या गार्डन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची घसरगुंडी बघायला लागेल, लक्षात आलं? एखाद्या गार्डन मध्ये गेलो तुम्ही तर अशा प्रकारची घसरगुंडी तुम्हाला पाहायला मिळेल आणि मग घसरगुंडीवर चढत असताना वर जाण्यासाठी आपल्याला या शिडीचा वापर करावा लागतो आणि खाली येण्यासाठी या घसरगुंडीचा वापर करावा लागतो। म्हणजे इथे काय आपल्याला चढत असताना जमिनीपासूनच अंतर हे आपलं प्रत्येक पायरीनुसार वाढत जाते, लक्षात आलं? हे जमिनीचं अंतर हे प्रत्येक पायरीनुसार वाढ होत जाते। ही पहिली पायरी ही जमिनीपासून कमी अंतरावर आहे, त्यानंतरची जास्त अंतरावर, त्यानंतर त्यापेक्षा जास्त, त्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त, आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक पायरी ही वरच्यावर उंच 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 होत जाते, वर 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 करते आणि त्याप्रमाणात संख्येचा चढता क्रम म्हणल्यानंतर सर्वात सुरुवातीची पायरी ही सगळ्यात छोटी असते, लहान असते आणि म्हणून संख्येचा चढता क्रम मध्ये सर्वात पहिली संख्या ही सर्वात लहान असते, त्यानंतर मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, असं वरच्यावर मोठी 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 होती संख्या, लक्षात आलं? लहान मोठेपणामध्ये आपण दोन संख्यामधला लहान आणि मोठी संख्या ओळखत होतो, इथे तीन संख्या चार संख्या येऊ शकतात आणि यामध्ये आपल्याला चढता क्रम लावत असताना सर्वात लहान संख्या एक नंबरला, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, असं म्हणजे अगोदर सर्वात लहान संख्या चढता क्रम मध्ये घ्यायची, नंतर त्यापेक्षा मोठी, त्यापेक्षा मोठी, असं चढता क्रम मध्ये लहानापासून मोठ्याकडे जायचं आणि उतरता क्रम मध्ये मोठ्या संख्येकडून लहानाकडे, कारण इथं उंचावरून आपण कमी अंतराकडे येतो, लक्षात आलं? म्हणजे उतरत असताना एखादी पायऱ्या उतरत असताना वरून खाली उतरतो, चढत असताना खालून वर चढतो, म्हणजे कमी अंतरापासून जास्त अंतराकडे आणि जास्त अंतराकडून कमी अंतराकडे, त्याप्रमाणे लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे चढता क्रम आणि मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे उतरता क्रम, लक्षात आलं? आणि म्हणून आपल्याला चढता आणि उतरता क्रम पाहत असताना या शिडीचा चित्र डोळ्यापुढे आणायचं असते आणि मग आता समजा तुम्हाला काही उदाहरण देतोय का, 23, 32 आणि 15 अशा तीन संख्या येतील, 23, 32 आणि 15 आणि यामध्ये आपल्याला चढता क्रम लावत असताना या तीन संख्येमध्ये इथे बाकीच्या संख्येचा विचार करायचा नाही, या तीन अंकामध्ये तीन संख्येमधूनच सर्वात लहान संख्या आता सांगितल्याप्रमाणे सर्वात लहान संख्या अवलंब निवडायची आणि लहान संख्या जी असेल ती प्रथम, लहान संख्या ही सुरुवातीला लिहायची, एक नंबर लिहायची, त्यानंतर त्या लहान संख्येपेक्षा नंतर येणारी पहिली मोठी संख्या लिहायची, कारण समजा यातली लहान संख्या जी एखादी असेल उर्वरित दोन संख्येपैकी नंतर कोणती लहान घ्यायची, उर्वरित दोन्हीपैकी सर्वात लहान जी असेल ती दोन नंबरला घ्यायची आणि सर्वात शेवटी मोठी संख्या घ्यायची, त्या तीन अंकापैकी तीन संख्येपैकी सर्वात मोठी असलेली शेवटी घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये बघा आता लिहित असताना चढता क्रम लिहित असताना चढता क्रम लिहित असताना या संख्या झाल्या बघा या संख्या आणि या संख्येचा चढता क्रम लिहित असताना 23, 32 आणि 15 यामध्ये आपल्याला माहिती आहे इथे तीनही दोन अंकी संख्या आहेत आणि त्यामुळं लहान मोठे म्हणजे दशक स्थानाचा विचार आपल्याला करावा लागेल, जर समजा इथे एक अंकी असेल तर सर्वात लहान झाली ती, ऑलरेडी तीनही दोन अंकी असल्यामुळे
तिनीचाही स्थानिक किमतीनुसार विचार करावा लागेल आपल्याला आणि त्यामुळे एक दशक शतक यांचा विचार आपल्याला डोक्यात आला पाहिजे. जर समजा एक अंकी संख्या आहे बाकीच्या दोन अंकी असतील तर एक अंकी ही निश्चितच लहान असणार आहे, किंवा एक संख्या दोन अंकी आहे बाकी सगळे तीन अंकी असतील, एक संख्या दशक स्थानी आहे दशक स्थानापर्यंतची आहे आणि बाकीच्या शतक स्थानापर्यंत आहेत तर दशक स्थानाची संख्या ही सर्वात लहान असेल हे आपल्याला सहजासहजी लक्षात येईल. पण इथे तीनही संख्या जर दोन अंकी असतील दशक स्थानापर्यंत असतील तर आपल्याला काय करावं लागेल, या तिन्ही मध्ये दशक स्थान पाहायचं. बघा इथे या 23 मध्ये दशक स्थान किती आहे 2, 32 मध्ये दशक स्थान किती आहे 3 आणि 15 मध्ये दशक स्थान किती आहे 1. म्हणजे आपल्याला सर्वात लहान संख्या म्हणजे 1 दशक स्थान असलेली आहे आणि म्हणून ही सर्वात लहान संख्या आहे 15. बघा आणि मग या दशक स्थानाचा विचार करून आपल्याला 15 ही संख्या सर्वात लहान निघाली आणि मग 15 या संख्येला आपण इथे कट केले आडवी तिरकी रेष मारा आणि जेणेकरून आपल्याला लक्षात येण्यासाठी सुरुवातीला आहे, नंतर हे सगळं मनातल्या मनात गृहित धरून पुढील संख्या लिहायची आणि मग 15 ही सर्वात लहान आहे तिन्ही मध्ये म्हणून 15 या संख्येला आपण तिरकी रेष मारली आणि 15 इथे लिहिली. त्यानंतर राहिल्या या दोन संख्या राहिल्या 23 आणि 32. 23 आणि 32 मध्ये सर्वात लहान संख्याचा विचार करत असताना इथे 3 दशक आहे इथे 2 दशक आहे म्हणजे 2 दशक हे सर्वात लहान आहे, तर 3 आणि 2 मध्ये 23 आणि 32 या दोनच संख्येचा विचार करायचा होता. 15 ही संख्या आपल्या त्या ह्यांच्याकडून कमी झालेली आहे, 15 ही आपण घेतली सर्वात लहान, त्यापेक्षा 15 पेक्षा मोठी बघायची म्हणजे राहिलेल्या दोन संख्येमध्ये राहिलेल्या दोन्ही संख्येमध्ये सर्वात लहान कोणती संख्या आहे, तर इथे 2 दशक असणारी 2.3 एकर ही 23 ही संख्या सर्वात लहान आहे त्यानंतर, म्हणून आपण 23 घेतलं हे 23 करतो आणि उर्वरित 32 ही संख्या शेवटी येणार लक्षात आलं. म्हणजे अशा प्रकारे 15, 23 आणि 32 ह्या संख्यांचा चढता क्रम झाला. म्हणजे काय 15 पेक्षा मोठा आहे 23 पेक्षा मोठा आहे 32 लक्षावर. आता याच्यावर तुम्हाला आठवलं असेल लहान मोठे पण आपण पाहिलेला होतो त्याच्यामधून लक्षात आलं असेल त्यापेक्षा मोठं आपण इथे वापरलेलं आहे, हे चिन्ह वापरलेलं आहे 15 पेक्षा मोठ 23, 23 च्या पेक्षा मोठ 32 आहे की नाही, म्हणजे हा झाला चढता क्रम. म्हणजे आपण असं पण लिहू शकतो चढता क्रम लिहित असताना संख्येचा चढता क्रम असा पण लिहू शकतो आपण, या चिन्हाद्वारे सुद्धा आपण लिहू शकतो चढता क्रम आहे का उतरता क्रम आहे आपण या चिन्हांच्या सहाय्याने ओळखू शकतो आणि म्हणून 15 पेक्षा मोठं 23, 23 पेक्षा मोठं 32 हे आपण अशा प्रकारे पण चढता क्रम लिहू शकतो. लक्षात आलं म्हणजे आपण कोणत्याही संख्येचा चढता क्रम काढत असताना सर्वात लहान संख्या अगोदर त्यापेक्षा मोठी त्यापेक्षा मोठी आणि म्हणून आणखी एक उदाहरण पाहूया आपण 45 42 आणि 48. आता या तीन संख्येमध्ये इथे थोडासा आता मी म्हणलो होतो की दोन अंकी तिन्ही संख्या असल्यानंतर दशक स्थानाचा विचार करा. आता इथे तिन्ही दोन अंकी संख्या आहे मग आता दशक स्थानाचा विचार करताना इथे पण 4 आहे इथे पण 4 आहे इथे पण 4 आहे, तिन्ही संख्येच्या दशक स्थानी 4च असल्यामुळं प्रश्न आता दशक स्थानही सारखंच आलेलं आहे समान आलेला आहे, मग आता काय करावं लागेल एकच स्थानाचा विचार करावा लागेल आणि मग एकच स्थानाचा विचार करत असताना इथे 5, 2 आणि 8 ज्याचा एकच स्थान लहान आहे दशक स्थानी जर सारखे असेल इथे आपण काय विचार केला दशक स्थानाप्रमाणे चढता क्रम केला, संख्येचं मोठं स्थान जे आहे त्याप्रमाणे आपल्याला संख्या लहान मोठी ठरवता येईल. त्यानंतर समजा संख्येचा मोठा स्थान जो आहे तो जर समान असेल तर एकच स्थान त्याच्या अलीकडला जो काही स्थान आहे त्या स्थानाचा विचार करावा एकच स्थानाचा आपण विचार करतो इथं आणि ज्याचा एकच स्थान सर्वात लहान आहे ती सर्वात लहान संख्या, ज्याचा मोठा ती मोठी, इथे दशक स्थान ज्याचा लहान ती लहान, दशक स्थान ज्याचा मोठा ती मोठी आणि ज्या हे एकच स्थान लहान मोठा याचा विचार कधी करावा लागतो ज्या वेळेस दशक स्थानाचा अंक जर समान असेल तर एकच स्थानाचा विचार करावा लागतो आणि मग इथे 5, 2, 8 अशा 3 एकक स्थान आहेत आणि 5, 2, 8 या 3 संख्येपैकी आपल्याला माहित आहे 2 ही सर्वात लहान संख्या आहे, 2 म्हणजे 42 आणि म्हणून 42 ही सर्वात लहान
आणि 42 च्या नंतर बघा आपण मुद्दामून तिरपी रेषेच्यासाठी मारतोय की तुम्हाला लक्ष देण्यासाठी ही 42 इथे येईल. त्यानंतर उर्वरित कोणते राहिले आपल्याला आता 45 आणि 48. 45 आणि 48 मध्ये म्हणजे 5 आणि 8 एकक स्थान आहे. दशक स्थान तर 4 समान असल्यामुळे आपण दशक स्थानाचा विचार करत नाही आणि म्हणून 5 आणि 8 मध्ये 5 हे लहान आहे. आपल्याला चढता क्रम पाहायचा आहे आणि चढता क्रम पाहत असताना सर्वात लहान संख्या आपण पाहतोय आणि म्हणून 5 असलेली संख्या उदाहरणार्थ म्हणजे 45 ही संख्या आपल्याला पुढची संख्या घ्यावी लागेल आणि मग उर्वरित राहिलेली 48 ही संख्या शेवटी. आणि मग आता 42 45 48 हा या तीन संख्यांचा चढता क्रम झालेला आहे. संख्या कशा आवश्यक आहेत आठून पाठून विचारू शकतात आणि म्हणून 42 45 48 हा चढता क्रम झाला. त्याला त्या चढता क्रमाला लिहित असताना 42 त्यापेक्षा मोठं 45 लक्षात आलं. 42 च्या पेक्षा मोठं 45 आणि 45 च्या पेक्षा मोठं 48 असं पण आपण लिहू शकतो. लक्षात आलं म्हणजे हे लिहिण्याच्या ज्या ज्या पद्धती आहेत या कायम लक्षात ठेवायच्या. या चढता क्रम उतरता क्रमामध्ये आपल्याला चिन्हांचा वापर करावा लागतो आणि यानुसार आपल्याला हे चिन्ह टाकून जरी लिहिलं तरी आपल्या लक्षात येते ह्या चढता क्रमान लावलेल्या संख्या आहे. लक्षात आलं म्हणजे अशा प्रकारे आज आपण चढता क्रम कसा तयार करायचा कोणत्याही संख्या असतील तरी चढता क्रम अशा प्रकारे आपल्याला लावता येईल. म्हणजे सर्वात लहान संख्या ज्यापेक्षा मोठी ज्यापेक्षा मोठी आणि म्हणून चढता क्रम आपण संख्या चढता क्रम लावत असताना संख्येतील लहान मोठेपणा आपल्याला लक्षात आला पाहिजे आणि त्यासाठी त्याचे योग्य चिन्ह हे पण लक्षात आलं पाहिजे. लेस दॅन ग्रेटर दॅन याचा योग्य वापर आपल्याला या चढता क्रम या ह्याच्यामध्ये करावा लागतो या क्रिया करत असताना करावा लागतो. तर अशा प्रकारे आज आपण संख्येचा चढता क्रम कसा लावायचा हे घटक अभ्यासलेला आहे. या पुढील व्हिडिओ आपण पुढील तासिकेत पाहूया. धन्यवाद.